उकळू दिलं पाहिजे. बरं. पण आता प्रमिला मावशी मला सांगा की तुम्ही समाजसेवाही करता, NGO शी तुम्ही जोडल्या गेलेला आहात आणि ही गेली कित्येक वर्ष चालू आहे. हे करत असताना अपेक्षा आपल्या फार नसतात यातनं आपल्याला पैसे मिळावे किंवा आपला काहीतरी फायदा व्हावा, पण कधी कधी असे अनुभव येतात जे आपलं आयुष्य फार समृद्ध म्हणता येईल किंवा पॉझिटिव्हली भरून टाकतात. तर असा एखादा अनुभव सांगता येईल का हो एवढ्या वर्षातला? मी अंधांबरोबर काम करत होती, त्यांना मदत करायचा एवढाच उद्देश होता आणि त्यांना मला घेऊन जावं लागायचं. तर जाताना असं असायचं की त्यांना सोबत घेऊन जायचं, म्हणजे ते जिथे जातील तिथे जाताना मी त्यांचा हात पकडायची. आणि आमचं चालणं चालू व्हायचं. आणि 2-3 वेळा असं झालं की चालताना खड्डा वगैरे आलं तर ते पटकन अडखळायचे आणि मी मात्र व्यवस्थित चालायची, कारण जरी मी त्याशी बोलत असेल तो खड्डा मला दिसायचा. बरोबर. आणि मग हे असं 2-3 वेळा झाल्यानंतर, म्हणजे एकदा तर त्याचा माझा मित्र होतो आणि अंध होता, डोकं आपटलं त्याचं. मग त्यांनी मला सांगितलं की अंधांबरोबर म्हणजे त्यांना घेऊन जायचं असेल तर आपण त्याचा हात नाही पकडायचा, त्याने आपला हात पकडायचा. म्हणजे हात पकडलं तर तू माझा हात पकड, म्हणजे लक्षात आहे की मी जे चालते किंवा खड्डा आला तर माझी जी शारीरिक क्रिया होते ती तुला कळते, त्याला बरोबर कळते. म्हणजे ही गोष्ट मला त्यांच्यासोबत काम करताना आली. म्हणजे त्यानंतर मात्र माझ्यासोबत येणार कोणताही अंध अडखळला नाही. फार छोटीशी गोष्ट आहे बरं का. म्हणजे खरं तर असं कधी असू नये, पण तुमच्या आजूबाजूला समजा कोणी अंध व्यक्ती असेल तर त्यांना तुमचा हात धरू द्या, जेणेकरून त्यांचा प्रवास, त्यांचं चालणं हे सुखाचं आणि सोयीचं होईल. बरोबर. याला आता उकळी आली आहे, आता आपल्याला नाचणीचं पीठ टाकायचं. मी ढवळते. बरं, ठीक आहे. गॅस आपण मंद आचेवरतीच ठेवलाय. हो हो. काय आता साखर टाका. बघा, बस बस. साखरही त्याच्यात विरघळली. आता आपली पूड टाकायची थोडीशी. बरं. जायफळ आणि वेलची. साजूक तूप राहिलं की हो? नाही, ते नंतर आपण एक डिश घेणार, डिशला ते तूप लावणार आहोत आणि ते ओतायचंय त्याच्यामध्ये. ठीक आहे. आणि थंड होऊ द्यायचं. नाचणीचं पीठ आपण छान दुधामध्ये फेटून असं घट्टसर करून घेतलंय. आता काय? आता तूप घ्यायचं, ब्रशने ह्याला ताटाला तूप लावायचं. बरं, ठीक आहे. चमचा घ्यायचा आपण. चमच्याला जरा तूप लाव. आणि हे याच्यावर थापलं गेलं पाहिजे. आणि हे थापायचं त्याच्यावर. आणि पसरवायचं का? पसरवायचं. मी करू का हाताने थोडं? हो, हाताने केलं तरी चालेल. याचं प्लेन व्यवस्थित केलं की वरून आपल्याला घालू का? थंड झालं की वड्या पाडून खायचं. कसं आहे, आपण वड्या पाडून खाऊच शकतो. बरोबर. वा वा वा. किती वेळ लागेल सेट व्हायला? लागेल अर्धा तास. अर्धा तास लागेल.